ही पुस्तक सहित मार्गदर्शनाचा कार्यक्रम आयोजित करा आणि आमच्या शाळेत त्याचा परिणाम दिसले की आमच्या भागातले जे काही 100 शाळा आहेत त्यांना देऊ. त्यानंतर प्रत्येक जिल्ह्यातली शिक्षण संस्था चालक आहेत मोठमोठी, त्या सगळ्यांबरोबर एक चांगले संबंध आहेत. तर प्रत्येक शिक्षण संकुलामध्ये त्यांचं हे पुस्तकांचं वर्कशॉप आणि हे पुस्तक तिथपर्यंत पोहोचतील आणि त्यांचं मार्गदर्शन त्या शिक्षकांना लाभेल, संस्था चालकांना आणि तिथल्या विद्यार्थी आणि पालकांना हे कसं उपलब्ध करून देता येईल याचा आपण विचार करतो आहोत. आणि मी सरांना असंही म्हटलं आनंदजींना की ही पुस्तक जर खरोखर आमचे शिक्षक आणि हे सगळ्यांना जर आवडले, निश्चित आवडतील याची गॅरंटी आहे. कारण मी काही विद्या क्षेत्रातलं नाही आहे तरी सुद्धा मला आवडतात, म्हणजे त्या क्षेत्रातल्या लोकांना आवडल्याशिवाय राहणार. याचा कन्नड अनुवाद करू, आपण अनुवाद करून कन्नडमध्ये प्रिंट करू आणि कर्नाटकातली जेवढी शिक्षण संस्था आहेत ओळखीचे खूप सारे शिक्षण संस्था आहेत, एक संस्थेची 300, 400 स्कूल कॉलेजेस आहेत, एक संस्थेची. एकांचे 50 आहेत, एकांचे 35 आहेत, एकांचे 350, 400 संस्था आहेत एकेकांची. अशी काही परिचित आहेत आणि त्यांच्याकडे हायस्कूल पर्यंत जे शिक्षण असणारी ज्या शाळा आहेत तिथे का करू नये. आणि जर वाटलं तर सरकारी आमच्या जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी सीईओना सांगून जिल्ह्यातल्या सगळ्या शिक्षकांसाठी का वर्कशॉप करू नये आणि त्यानंतर त्या शिक्षकांनी तरी विकत घ्यावं, सरकारने तरी विकत घेऊन त्या शिक्षकांना द्यावं. आता काय पगार कमी अशातला भाग नाही, 1,00,000-1.5 लाख रुपये पगार आहेत आता शिक्षकांना सुद्धा. आणि दरवर्षी एक 10,000 रुपयाचे पुस्तक घेऊन वाचावं असं नियम पण आहे आमच्याकडे. त्याने 10,000 रुपयाची पावती दरवर्षी द्यावं लागते सरकारला. आम्ही एवढी पुस्तक खरेदी केली, कारण आपण शिकवायचं तर नवीन शिकायलाच पाहिजे ना, वाचायला पाहिजे. वाचून मग काही लोक नुसतं पावती आणून सुद्धा लावणारी आहेत, तेही मी बघितलेले आमच्याकडे. दुकानदाराला टॅक्स देतात 10%, 15%, जे काय जीएसटी असेल जीएसटी देऊन पावती आणायचं. पण मॅक्झिमम शिक्षक असं नाही आहे, काही लोक अशी असतात. मॅक्झिमम शिक्षक खूप चांगले आहेत, त्यांनी सुद्धा ते खरेदी करावं आणि फुकट वाचून ते मला वाटतं ते फारसं लागत नाही. जरा असं खरेदी करून वाचलं तर वाचावं असं इच्छा पण होते. असंच दिले की टाकून देतो माणूस. ही आमच्या दवाखान्यात मी सुरुवातीला डॉक्टर गरिबांना गोळी फुकट द्या म्हटलं, फुकट द्यायला लागले, इकडे घेतले तिकडे टाकले. का आम्ही गरीब समजून फुकट दिले, फुकट दिल्यावर हे फुकट दिलेला काय गुण येणार म्हटले आणि टाकून दिले. मग त्याच ह्याला थोडं पैसे घेतले, फार छान आहेत तुमच्या गोळ्या आणि डॉक्टर फार चांगले आहेत, फुकट दिले तर डॉक्टर खराब, आणि जरा विकत घेतले तर फार चांगले. त्यामुळे कोणालाही फुकट देऊ नये, सगळ्यांनी विकत घेऊनच वाचावं. आणि अशीच आमची परंपरा आहे, तर थोडासा श्रम आपल्याही लागावं, त्यात आपुलकी निर्माण होतो. जरूर आपण असं करून शिक्षण क्षेत्र, मुलं आणि आई वडील, काय झाले की गांधीजी एक गोष्ट सांगत होते, की ब्रिटिशांची शिक्षण नीती भारतात आली आणि आम्हाला खूप लांब घेऊन गेली, आमच्या घरापासून आम्हाला खूप लांब नेले असं म्हणत होते. आजच्या शिक्षणाने घरापासून खूप लांब नेले असं म्हणत होते आणि ब्रिटिशांच्या तोंडावरच बोलत होते. ते विचारले असं काय केले, नाही तुमचं वाचायला लागल्यापासून आमची मुलं ना खिशात हात घालून उभं राहायला लागले. आई बाबा काम करतात आणि दोघेही इनशर्ट करून खिशात हात घालून उभे राहतात, जणू काय हा मालक आहे आणि आई बाबा नौकर आहे. म्हणजे इतकं दूर नेली ह्या शिक्षणाने. म्हणाले आधी आमची मुलं, आम्ही जी धार काढायला लागले तर आजीच्या मागे जाऊन ग्लास घेऊन उभं राहायची आणि मला दूध पाहिजे म्हणत होती. आता मुलं दूध खायलाच मागत नाही, आजीजवळ जायलाच मागत नाही. आत्ताची मुलं गोबी मंचुरीकडे चालले, आत्ताची मुलं कोको पेप्सीकडे निघाले. दूध, ताक, दही त्यांना आवडतच नाही. म्हणजे ह्या शिक्षणाने यांना एवढं दूर घेऊन गेले. या शिक्षणाने आमच्या मुलांना, पूर्वी आम्ही कामाला लागलो तर मुलं येऊन आमच्याबरोबर कामाला लागत होती,
पण हे नवीन तुमची जे शिक्षण आली, ही शिक्षण आल्यानंतर सर्टिफिकेट मिळायला लागल्यावर मुलं कपडेच बदलले. त्यांनी कपडे बदलल्यामुळे आम्ही जुनी कपडे घालणारे ग्रामीण लोकांना गावठी म्हणायला लागले आणि हे स्वतःला खूप शाणे समजायला लागले. असं आमची शिक्षण आमच्या मुलांना आमच्या घरापासून अशी 5-50 गोष्टी आहेत, ते सर्वही सांगितले होते. आणि ही व्हायला नको म्हणून शिक्षणाने माणसाला जवळ आणण्याचे काम करायला पाहिजे, माणसाला दूर करण्याचे काम करू नये. याकरता आमच्या गावकर सरांनी सगळ्यांना जवळ आणण्याकरता एक उत्तम प्रयास केलेले. एक पुस्तक निश्चितच सर्वांसाठी उपयोगी ठरो, सर्वजण वाचूया आणि आपली नवी पिढी जी आहे ते पुन्हा एकदा भारतीयता जी आहे भारतीयतेकडे जातील अशा पद्धतीची काळजी घेतली असं मला सांगत होते. त्यात दिसतात आमची मुलं बाहेर न पडता जी आमची मूल संस्कृती आहे, भारतीय संस्कृती, त्या संस्कृतीकडे वळतील अशा पद्धतीचे ग्रंथ लिहिलेले आहेत. हे निश्चितच समाजाच्या उन्नतीसाठी उपयोगी पडतील. भरपूर चरण म्हणजे भरपूर अध्ययन आणि अनुभवाशिवाय साहित्य निर्मिती करता येणार नाही. खूप वाचावं लागते. वाचण्याची स्पीड किती असायला पाहिजे. शाळेतली मुलं मिनिटाला 30 ते 35 शब्द वाचत असतील प्राथमिक शाळेतली, पण अशी माणसं आहेत ही एका मिनिटाला 150 ते 200 शब्द वाचतात, तेव्हा यांची भूक भागते, नाहीतर भागत नाही. एका पॅराग्राफवर असा नजर टाकले की त्या पॅराग्राफ मध्ये कुठल्या ओळीत काय आहे एका मिनिटात त्यांच्या लक्षात येते. आणि जसं कापाकापा माणसं खातात तसं ग्रंथ खाणारी माणसं असतात आणि तेव्हा त्यांना आकलन झालेले हे ज्ञान आहे पुन्हा ते रक्तगत करून घेणं. आणि वाचलं आणि लिहिलं असं होत नाही. ते जी इन्फॉर्मेशन आहे ती नॉलेज मध्ये कन्वर्ट करणं, इन्फॉर्मेशनला पुन्हा नॉलेज मध्ये कन्वर्ट करायचं, मग ते लिखित रूपात आणायची. ही मोठी तपश्चर्या आहे. माणूस बघितलं तर सगळी पुस्तक एका बाजूला, या माणसाला एका बाजूला बसवलं तर पुस्तकच खाली बसतील, हे काही खाली बसणार नाही. पण अशाच माणसांमध्ये सामर्थ्य असते. एक तर संस्कार, ज्या मातृसंस्थेची, संघाची, स्वयंसेवक, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची संस्कार आणि जरा वडीलधार मंडळींची मार्गदर्शन आणि त्यात अध्ययन कसं करावं, समाजाकडे कसं पाहावं आणि समाजातल्या विविध घटकांशी आपण संबंध कसा प्रस्थापित करावा, लोकांची अडचणी काय आहेत, आचार काय आहेत, विचार काय आहेत, निसर्गाबरोबर संबंध कसा असावं, पशुपक्षी प्राण्यांबरोबर कसा असावं आणि सर्व स्तरातील लोकांबरोबर संबंध कसा असावा याचं एक प्रशिक्षण मिळतं तिथे. आणि कोणाच्याही मनाला दुःख न पोचवता सगळ्यांसमवेत कसं पुढे चालत राहावं असं एक हे मिळतो. त्यातनं माणूस खूप काय बौद्धिक मध्ये बौद्धिक, भौतिक मध्ये भौतिक, भावनिक मध्ये भावनिक, या सगळ्या गोष्टी अवगत करून आणि त्याचा सार म्हणून आपण ज्या क्षेत्रात, शिक्षण क्षेत्रात काम करतो तिथल्या विद्यार्थ्यांसाठी जे ग्रंथ लिहिले त्यांनी नाही सांगितले हे कोणासाठी लिहिले, का लिहिलं. तर ही जी लहान लहान मुलं आहेत आज शिक्षणापासून हळूहळू शिक्षण माणसाला जवळ आणते आणि शिक्षणाने आपला मान सन्मान आणि देशाचा गौरव सन्मान वाढत असेल तर त्याला शिक्षण म्हणावं. म्हणजे शरीराला श्रमाकडे, बुद्धीला ज्ञानाकडे आणि मनाला श्रद्धेकडे घेऊन जात असेल तर त्याला शिक्षण म्हणतात, अन्यथा त्याला शिक्षण म्हणता येणार नाही. आणि ज्याच्या पोटामध्ये, ज्या शिक्षकांच्या ओटीमध्ये सिद्धांत आणि प्रयोग हे दोन्ही खेळत असतात. शिक्षक जो असतो, शिक्षकांच्या ओटीमध्ये सिद्धांत आणि प्रयोग हे दोन्ही खेळत असतात नेहमी. आणि शिक्षक हा असामान्य व्यक्ती आहे.
आणि कितीही मंदबुद्धीचा विद्यार्थी असला तरी सुद्धा त्या विद्यार्थ्याला समजावून सांगायचं कसं, याकरताच ही सगळी एवढा खटाटोप आत्मारामजींनी केलेले. याच्यात मुलांसाठी गणित कसं शिकवावं खेळत खेळत, म्हणजे जे क्रिकेट आहे, कबड्डी आहे, खो खो आहे, असं जे भारतीय खेळ आहेत किंवा भारतात खेळले जाणारे खेळ आहेत, या खेळांच्या माध्यमातून गणित कसं शिकवावं, सायन्स कसं शिकवावं, भाषा विषय कसं शिकवावं, याच्यावर टेक्निक्स वापरलेले आहेत त्या मुलांसाठी. शिक्षकांनी शिकवण्यासाठी काय तंत्र वापरावं, शिक्षकांसाठी एक संच वेगळे लिहिलेले, विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या विषयांसाठी संच वेगळे लिहिलेले आहेत. त्यानंतर पालकांसाठी, आजकाल पालक काय समजतो, फी भरून शाळेत एकदा टाकले पोराला म्हणतोय माझा कर्तव्य संपला. असं कधी होत नसतो. शाळेत 4-5 तासच पाळ असतो आणि बाकीचे इतर वेळी आई वडील आजा आजींच्या सानिध्यातच राहतोय. तर त्या आई वडिलांना शिक्षणासंबंधात त्या बाळांना काय द्यायला पाहिजे, काय घ्यायला पाहिजे, याकरता पालकांसाठी काही ग्रंथ लिहिले. याबरोबरच आमच्यासारखे शिक्षण संस्था चालवणारी जे मंडळी आहेत, आम्ही शिक्षण संस्था चालवणं म्हणजे दुकान उघडून बसलो असं होता कामा नये. आम्हाला बऱ्याच लोकांना असं वाटतं की सगळी सुविधा एकत्र करून एक बिल्डिंग बांधून 4 मास्तरांची भरती करून सोडून दिले की संपलं, शिकवत जातील आता मास्तर आणि शाळा चालत राहतील, असं बऱ्याच संचालकांना वाटत असते. पण ते आत्मारामजींना असं नाही वाटलं की आम्ही एवढा सुविधा निर्माण करून पुन्हा विचार करायला पाहिजे की विद्यार्थी, पालक आणि शिक्षक या तिघांमध्ये कसं ताळमेळ घालायला पाहिजे आणि तिघांनाही कशा पद्धतीने मार्गदर्शन करून चालवत न्यायला पाहिजे, याच्याकरता शिक्षण संस्था चालकांसाठी सुद्धा काही ग्रंथ लिहिलेले आहेत. म्हणजे अलौकिक असं हे साहित्य आहे, सगळ्यांसाठी लिहिलेले. एवढ्यासाठीच माझी सुद्धा आमच्या डॉक्टरना विनंती आहे, आणि ते दुसरे डॉक्टर येणार होते ते आले नाही, होय ना. 2 डॉक्टर होते, ही एक डॉक्टर आणि मुख्यमंत्री एक डॉक्टर आहे. मुख्यमंत्रीजींना पण आम्ही हीच विनंती करणार होतो, डॉक्टर तुम्ही आता डॉक्टर झाला, इतर पोरांना डॉक्टर बनवण्यासाठी ही पुस्तक सगळ्या शाळांना कसं पोहोचतील, पालकांना कसं पोहोचतील, शिक्षण संस्था चालकांना कसं पोहोचतील, हे पुस्तक जर पोहोचले आणि शिक्षकांनी वाचलं आणि एक वर्कशॉप जरी घेतले कमीत कमी डॉक्टर साहेब, तर निश्चितच शाळेच्या निकालात त्याचा परिणाम दिसेलच. अशीच पुस्तक आहेत. मी काही पुस्तक वाचून बघितले, इतकं सोपं आहे, याच्यापेक्षा सोपं भाषेत शिकवणं शक्यच नाही. इतकं सुंदर सुंदर उपमा देऊन त्या माध्यमातून त्यांना शिकवण्याची तंत्र सर्वही त्या पुस्तकात. म्हणजे काही लोक आपल्याला येत असलेले तंत्र दुसऱ्यांना देताना कंजूसी करतात, कारण आपण दिले तर आपण उद्या सगळे आमच्यापेक्षा श्रेष्ठ होतील आणि आम्ही तिथेच बसू, असं कंजूसी न करता आत्मारामजींनी हे सगळ्यांसाठी मुक्त हस्ते देऊ केलेले आहेत. तर त्यांचा जो प्रयत्न आहे आणि तेही एका वर्षात एवढी पुस्तक लिहिणं असं ठरवून किंवा ते काहीतरी प्रशस्ती मिळावं म्हणून नाहीये, पण करत गेले आणि इतिहास घडला. आणि कुठल्याही कार्याकरता पूर्णपणे माणूस जेव्हा समर्पितपणे वाहून घेत नाही त्या कार्याला, तोपर्यंत ते कार्य होत नाही. तसा त्यांनी पूर्णपणे स्वतःला वाहून घेतले आणि एक सुंदर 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 पुस्तक, छोटी 150 पानांची किंवा 200 पानांची एक पुस्तक हातात घेतले की खाली ठेवत नाही, इतकी सुंदर लिहिलेली आहे. म्हणून आपण सगळ्यांनी आपल्या घरात सुद्धा ही पुस्तक असायला पाहिजे. एक तर पालक म्हणून तरी आमच्याकडे असायला पाहिजे, किंवा माझ्या घरात मुलं असतील तर मुलांना वाचण्यासाठी तरी असायला पाहिजे, किंवा मुलांना आम्ही का शिकवू नये. शिक्षक असतील तर शिक्षकांनी आपण हे वाचून ही टेक्निक्स कसं उपयोग करायचं विद्यार्थ्यांसाठी, आणि कोण शिक्षण संस्था चालक असतील तर त्यांनी सुद्धा ही वाचून आपण कशी आपली शिक्षण संस्था चालवावी. आणि याबरोबरच
येणारा काळ जो आहे, नवीन शिक्षण नीती जे केंद्र सरकार लागू करत निघालेले आहे, हे सर्वही त्या नव्या शिक्षण नीतीला अनुसरूनच सर्वही लिहिलेले आहे. न्यू एज्युकेशन पॉलिसी जे म्हणतो आपण, त्या न्यू एज्युकेशन पॉलिसीला पूरक आणि सहाय्यक ठरावं अशाच पद्धतीने हे साहित्य लिहिलेले. 103 बुका 365 दिसांनी कॅल्क्युलेशन करा. सगळे मॅथ्सान बरे असतात. ऑलमोस्ट 3 दिसात एक बुक पडटा आणि 3 दिसातल्या एका दिसात तू बरयला मॅक्सिमम 10 वरां का जाल्यार 30 वरांनी तांणी एक पुस्तक बरयल्लें आसा. ताणे आनी ताच्या पुराय टीम बरयल्लें आसा आणि अशें पुस्तक बरयल्लें आसा बेस्ट विश्वविक्रम करूं ना की ज्याचो समाजाक काय फायदो ना. असो विश्वविक्रम केल्लो आसा ज्याच्यामुळे स्कूल मॅनेजमेंट, टीचर्स, भुरगीं हांकां खूबशी तांचे जे डाउट्स आसा अबाउट न्यू एज्युकेशन पॉलिसी किंवा ती कशी सुटसुटीत जावपाची, तांच्या करियराक कसो तांकां फायदो जावपाचो हाच्या बद्दल बरयल्लो आसा. हाचोच अर्थ कितें तर भारत देशाची भावी पिढी, जे भारत देशाचे फुडले शिल्पकार आसतले, गोंयचे शिल्पकार आसतले, बिचोलीचे शिल्पकार आसतले, हांकां घडोवच्या खातीर ताणें हो विश्वविक्रम केल्लो आसा. आय एम शुअर आत्माराम सराच्या मनान खंयच कॉर्नराक नासलो की तो विश्वविक्रम जावपाचो आनी व्हडले हिराबाई जाटेन फंक्शन जावचें आनी फाटल्यान व्हडली हेडलायन पिक्चर येवपाची ना. तांचो एकूच मत आशिल्लें भावी पिढये खातीर म्हज्या एज्युकेशनाचें, म्हज्या इतक्या वर्साच्या कामाचें कितें तरी कॉन्ट्रिब्युशन जावपाचें. हो जो एक आसा हो सायटीचो एक भाग आसा. आतांच जशें आमच्या हांणी सांगलें, हेंचें जें काम आसा हें प्युअर एंड प्युअर अकाडेमीक आसा, प्युअर एंड प्युअर समाजा खातीर काम आसा. हांगा मटेरियलिस्टीक खंयच दिसना. हें हांव तुमकां ठामपणे आमदार ह्या नात्यान सांगूं येता, कित्याक आमदार ह्या नात्यान हांव खुबश्या लोकांच्या घरा गेला आनी कोण म्हाका केन्ना केन्ना विचारता दोतोर तूं कित्याक इन्विटेशन घेवन येयला आनी कित्या खातीर तूं आयला कित्याक. पण खुबश्यो गोश्टी कश्यो आसता घरा वयतूच न्ही, हिस्ट्री, जिओग्राफी, बायोलॉजी, केमिस्ट्री सगळी म्हणजे दिसता, सांगपाची नसता. सो त्यामुळे मी सरांच्या घरा हांव गेल्लो आसा. आमी भाग्यवान आसात की आमच्या बिचोलेक अशे विश्वविक्रम करपी सर आसात. आम्ही तांचो कितलो जास्त फायदो घेवपाचो हे आमी ठरोवपाक जाय. आतांच तांच्यांनी सांगला की आमदारा कडल्यान अपेक्षा आसा की सरकारा कडल्यान किंवा पॉलिटिकल तांकां राजकीय जाय. म्हाका दिसता व्हेन इट कम्स टू एज्युकेशन एंड हांव सगळे बाउंड्री क्रॉस करता, वेदर इट अ पॉलिटिकल बाउंड्री, रिलिजन बाउंड्री जाल्यार किंवा मतदारसंघ बाउंड्री, हे बाउंड्री म्हाका काय लागना. बिकॉज एज्युकेशन ही एकच गोष्ट आसा. हांव अजूनय सांगता आमकां जर बदलतले जाल्यार एक आमचें एज्युकेशनच बदलू शकता. तो 9वी पासून 12वी पर्यंत काय केलं याच्यात जी सध्या गोव्यात चळवळ आहे ती लक्षात घ्यायला हरकत नाही. मातृभाषेतलं शिक्षण, स्थानिक भाषेतलं शिक्षण हे या NEPचं धोरण आहे. नुसतं शिक्षण देऊन भागतं का? नाहीये. नोकऱ्या कुठे आहेत हे लक्षात घेऊन स्किल बेस म्हणजे कौशल्यावर आधारित शिक्षण. मूल थोडंसं मोठं झालं, हातानं काम काय करावं, पायाचा उपयोग कुठं करावा हे लक्षात आल्यानंतर 6वीपासून व्यावसायिक कौशल्यांचं शिक्षण मुलांना दिलं जातं, ज्यात साधारणपणे कोळी, सुतारकाम, हस्तकला अशा पद्धतीची वेगवेगळी कामं अभ्यासातून या मुलांपर्यंत दिली जातात. शालेय शिक्षण आणि उच्च शिक्षण या स्तरावर ही झालेली एक व्यापक सुधारणा आहे आणि त्यामुळे या असणाऱ्या शिक्षणाच्या संदर्भातले जे काही प्रश्न आहेत तर ते प्रश्न आत्माराम गावकर यांनी आपल्या पुस्तकातून लिहून मांडून तुमच्यासमोर ठेवलेले आहेत. श्री आत्माराम गावकर यांचा हा रेकॉर्ड मोस्ट नॉन फिक्शन बुक्स authored in 1 year and published is a single day at a single venue by individual या रेकॉर्ड टायटल खाली ग्लोबली रजिस्टर झालेला आहे. सो टाळ्या वाजल्याच पाहिजे. आणि कुमारी निर्जा गावकर यांचा वर्ल्ड रेकॉर्ड हा मॅक्झिमम बुक्स पब्लिश्ड इन अ सिंगल डे ॲट अ सिंगल व्हॅन्यू या रेकॉर्ड अंतर्गत निर्जा मॅमचा हा रेकॉर्ड रजिस्टर झाला. खूपच कमी वयामध्ये त्यांनी ॲक्च्युली अचिव्हमेंट केलेली आहे.
So congratulations all of you. आता आपण सर्टिफिकेट सेरेमनी डेफिनेटली